राज्यातील विविध भागात मातंग समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचारांच्या विरोधात आज पुण्यात विक्रमी मोर्चा काढण्यात आला. सरसबागेसमोरील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चाला सुरुवात झाली, तर जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात माजी गृह राज्यमंत्री रमेश बागवे, हनुमंत साठे, भगवानराव वैराण, सुभाष जगताप, अशोक लोखंडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. लातूर येथील रुद्रवाडी येथे नवरदेव मारुतीच्या मंदिरात गेला म्हणून त्याला मारहाण करण्यात आली होती, तर तिकडे जळगाव मध्ये विहिरीत दोन मुलांनी आंघोळ केली म्हणून त्यांना अमानुषपणे मारले होते. तसेच पुण्यातील उमेश इंगळे यांची हत्या होऊन जवळपास महिनाभराचा कालावधी लोटला तरी आरोपी अजून मोकाट कसे, यासह अन्य मागण्याकडे लक्ष वेधत पुण्यामध्ये मातंग समाजाने मोर्चा काढला.